प्रीतीज किचन माझी खाद्ययात्रा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत। आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन आणि टेस्टी अशी डिश। त्याचं नाव आहे मेक्सिकन टॅकोज। मेक्सिकन टॅकोजसाठी काय काय साहित्य लागते ते सांगण्या अगोदर तुम्ही माझ्या या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राइब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा। तर चला तर मग यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूयात। मेक्सिकन टॅकोजसाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी उकडून घेतलेला बटाटा, 1 कांदा घेतलेला आहे, त्याचे उभे काप करून घेतले आहे, 4 ते 5 लाल मिरची, टोमॅटो सॉस, थोडी शिमला मिरची घेतलेली आहे, प्रोसेस्ड चीज, चवीनुसार मीठ, थोडा कोथिंबीर, 2 टेबलस्पून तेल, 1 कप मैदा, थोडं बटर, थोडं लिंबाचा रस आणि मेक्सिकन डिश म्हटली की थोडं स्पायसी आणि टँगी यायलाच हवं। तर त्यासाठी घेतलेला आहे मी चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी टॅकोसाठी डव तयार करून घेऊया। यासाठी मी घेतलेला आहे 1 कप मैदा, चवीपुरतं मीठ, 2 टेबलस्पून तेल। आता याला आपण सॉफ्ट भिजवून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे आपण मैद्याचा डव तयार करून घेतला आहे। याला आपल्याला 15 मिनिटं झाकून ठेवायचं आहे। थोडं तेल घेऊन याला असं छान लावून घ्यायचं आणि 15 मिनिटं झाकून ठेवायचे। तोपर्यंत आपल्याला लागणार आहे टॅकोसाठी स्टफिंग। तर आलूचं स्टफिंग आपण बनवून घेऊया। आता इथे मी पॅन घेतलेला आहे। पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून ऑइल घेतलेला आहे। त्यामध्ये मला कांदा तळून घ्यायचा आहे। मी हा कांदा सोनेरी रंगावर तळून घेईन। आता हा तळून झालेला आहे, याला काढून घेऊ। त्याच तेलामध्ये आपल्याला लाल मिरच्या तळून घ्यायच्या। आता या मिरच्या झालेल्या आहेत, त्या बाहेर काढून घेऊया। तर आपण आता इथे टॅकोसाठी स्टफिंग तयार करून घेऊ। तर मी इथे घेतलेला आहे उकडलेला बटाटा, मिरची आणि कांदा। तर आता सुरुवातीला या मिरचीमध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून त्याला छान बारीक कुचकरून घ्यावे। तर ही मी मिरची चांगली कुचकरून घेतलेली आहे। आता आपण यामध्ये मिरची, कांदा, थोडी शिमला मिर्च, थोडा कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स, आता याला व्यवस्थित छान एकत्रित करून घेऊया आणि थोडा हाफ स्पून लिंबाचा रस। बघा तर मग किती छान कलरफुल टॅकोचं स्टफिंग तयार झालेलं आहे। आता आपण मैद्याची पाती लाटून घेऊया। मैद्याचा डव हा तयार झालेला आहे। याला आपण 15 मिनिटं झाकून ठेवले होते। याला परत एकदा मळून घेऊ। बघत असाल किती छान फुगीर झालेला आहे। याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे। तर मी याचे काप करून घेते आणि मग याचे असे गोळे तयार करून घेऊया। तर याला आपल्याला आधी लाटून घ्यायचं आहे। आपल्याला ही पाती जास्त मोठी पण नको आणि खूप लहान पण नको। तर अशा प्रकारे ही लाटून घ्यायची आहे। जास्त जाड पण नको आणि खूप पातळ पण नको व्हायला, म्हणून अशा प्रकारे ती लाटून घ्या। आपण आता पाती सगळं लाटून घेऊया। तर आपल्याला या मैद्याच्या पोळ्या पूर्णपणे भाजून घ्यायच्या नाही आहे, म्हणजे त्याला अर्धवटच ठेवायचे। मी याला दोन्ही बाजूनी शेकून घेणार आहे। अशा प्रकारे ही शेकून घ्यायची आहे। मेक्सिकन टॅकोचं स्टफिंग तयार करून घेऊया। तुला आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। टोमॅटो सॉस सगळीकडे व्यवस्थित लावून घ्या। त्यानंतर चीज, त्यावरती आलूचं स्टफिंग, परत त्यावरती चीज आणि हे असं अलगद दाबून घ्या। अशा प्रकारे मी मेक्सिकन टॅकोज तयार करून घेतले आहे।
आता पॅनवर बटर लावून त्याला शॅलो फ्राय करून घेऊया. आता मी इथे थोडं बटर टाकणार आहे. एके बाजूने लावून घ्या आणि एक एक करून हे आपल्याला दोन्ही बाजूने शॅलो फ्राय करायचे. आता याला दुसऱ्या बाजूने परतवून घ्या. याला फ्राय करताना याची ही बाजूसुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे. तसं सगळी बाजूकडून त्याला छान गोल्डन कलर आलेला आहे. मेक्सिकन टॅकोस झालेले आहे. आपण काढून घेऊया एका प्लेटवर. मेक्सिकन टॅकोस तयार आहे. खूप यमी आणि टेस्टी झालेली आहे. मुलांना फार आवडेल. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी झालेली आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.